For a potter, the limitation is your own creativity. There is no other limitation. Clay has no limitation. तू म्हणशील मी हे करते तर हे करता येईल, ते करते तर ते करता येईल. माती तुला पाहिजे तशी वळवता येते आणि ती वळते. आता हे काही खरं नाही, आतमध्ये गेलं सगळं, कारण खूपच हाय टेम्परेचर झालं असणार तेव्हा. एनिवे 2 दिवसांनी जेव्हा फर्नेस उघडली तेव्हा सगळी कोलॅप्स झालेली होती, सगळी भांडी तुटली होती, फळ्या तुटल्या होत्या, सगळं काही फक्त बाहेरचं बॉक्स म्हणजे मला वाटतं हा मोठा सेटबॅक आहे. भयंकर सेटबॅक होता. म्हणजे त्या क्षणाला मी एकतर पूर्णपणे मागे आले असते किंवा मी तिथे टिकले म्हणून पुढे गेले. आणि मग ऑफकोर्स जर्नी टेक्स इट्स ओन टाइम. आणि ह्याच्यामध्ये इतकं शिकायला आणि इतकं करायला आहे की एक आयुष्य पुरं नाही. आणि मी तर अर्ध आयुष्य झाल्यानंतर सुरुवात केली. म्हणजे मला परत जन्म घ्यायचा आहे कुंभाराचाच. मी फार झोकून देते स्टुडंट्सच्या बरोबर. म्हणजे मला असं वाटतं की त्यांना सगळं कळलं पाहिजे. नुसतंच मी काम कसं करायचं, म्हणजे हा गोळा घे आणि एक बोल कर, झालं शिकवलं असं नाही. मग माती म्हणजे काय, त्याच्यात काय प्रोसेस आहे, त्याच्यात काय होऊ शकतं, किती प्रकार आहेत. तर मी थोडंसं त्यांना सगळ्यांना बॅकग्राऊंड सांगते. आता झालं की आम्ही जेव्हा सुरुवात केली करायला तेव्हा माती पण विकत मिळायची नाही. म्हणजे कोणी नव्हतं असं म्हणजे दुसऱ्या पॉटरची माती तुम्ही घ्यायची. आता कसं आहे, आता तिकडे 4 कंपन्या आलेत. त्यांना जगातली कुठची माती पाहिजे ते आणतायत, ते विकतायत. त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स मिळू शकतात किंवा टेक्स्चर्स मिळू शकतात. नमस्कार, मी क्षितिजा आणि स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं कलाक्षितिजमध्ये. आज मी भेटणार आहे अशा एका व्यक्तीला जिने वयाच्या 48व्या वर्षी स्वतःचा व्यवसाय सुरू असतानाच एका कलेच्या क्षेत्रात पाऊल ठेवलं आणि ती म्हणजे पॉटरी कला. आणि त्यामध्ये ती गेले तब्बल 30 वर्ष काम करते. भरपूर सारे एक्झिबिशन्स आणि अप्रतिम काम करणारी माझी अतिशय छान मैत्रीण, जिला भेटल्यावर ह्याची जाणीव होते की एज इज जस्ट अ नंबर. येस, एक प्रसन्न व्यक्तिमत्व आणि तितकीच अप्रतिम कलाकार असलेली शालन डेरे यांच्याशी आज आपण गप्पा करणार आहोत. आणि त्यासाठी मी आली आहे तिच्या पॉटर्स प्लेसला. चला भेटूयात शालन डेरे यांच्याशी आणि त्यांच्याशी मनसोक्त गप्पा करूयात. चला. माणसाने जर ठरवलं तर मेहनत, चिकाटी, शिकण्याची जिद्द यातून कुठलीही अशक्य आणि असाध्य गोष्ट साध्य करू शकतो. आणि ह्याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शालन डेरे. कुठलंही औपचारिक प्रशिक्षण न घेता स्वतःच्या मेहनतीने, सततच्या प्रयत्नातून, स्वतःच्या चुकांमधून शिकत पॉटरीसारखी कला त्यांनी आत्मसात केली आणि देशात परदेशात स्वतःच्या कलेचा स्वतंत्र ठसा उमटवला. त्यांचा हा प्रेरणादायी कलात्मक प्रवास जाणून घेऊया त्यांच्यासोबतच कलाक्षितिजमध्ये. आज आपण आलेलो आहोत शालन डेरे यांच्याकडे, ज्या अतिशय प्रसिद्ध अशा पॉटरी आर्टिस्ट आहेत आणि खूप सुंदर मातीचं काम करतात. आणि तिला बघितल्यानंतर, म्हणजे मावशी आहे ती माझी खरं तर, आणि खूप छान अगदी जिव्हाळ्याची अशी आमची रिलेशन आहे. त्यामुळे तिच्याशी गप्पा करताना आणि तिच्याकडनं हे कसं तिने केलंय हे जाणून घ्यायचंय. तर चला गप्पा करूयात शालन डेरे यांच्याशी. मावशी नमस्कार. तुझं खूप खूप मनापासून कलाक्षितिजमध्ये स्वागत करते. मावशी, म्हणजे आपण भेटल्यापासून आपण गप्पा करतो आहोत आणि इतकं छान तुझं काम आहे. पण तुझं शिक्षण MBA आहे, बरोबर? तर तुझं बालपण जे निसर्गाशी अगदी कनेक्टेड होतं, तिथून शहराची वाटचाल आणि जमनालाल बजाज सारख्या एका नामांकित कॉलेजमध्ये दुसरी बॅच होते तुमची. दुसरी बॅच. तर ह्याविषयी हा प्रवास कसा होता शिक्षणाचा? नाही, जन्म आणि बाकी सगळं म्हणजे मुंबईतच आहे मी पहिल्यापासून. फक्त माझं आजोळ आहे ते ठाणे जिल्ह्यातली चिंचणी गावामध्ये आहे. तर माझे आजोबा जेव्हा ते शेतकरी होते. अच्छा. आणि प्रत्येक सुट्टीमध्ये मला तिकडे धावायला आवडायचं. आणि मी तिकडे गेल्यानंतर जे काही काम करता येईल ते सगळं करायचे. म्हणजे मला खूपच आवडायचं तिकडे राहायला. तिकडून यायला फार वाईट वाटायचं, शाळेत परत यायचं, अभ्यास करायचा, असं सगळं. पण हे एक लहानपणापासून कनेक्ट होतं. आणि तेव्हा पण तिकडे आपलं ते पाणी शिंपडताना मातीची भांडी करणं वगैरे असं, म्हणजे उगीच लहानपणी सगळेजण तेच करतात, असं काही नाही. त्याचा अर्थ आपण पुढे जाऊन कुंभार होणार वगैरे असं काही नसतं. तर ते सगळं घडत होतं आणि कुठेतरी खूप मला ते जवळीक वाटत होती. मग त्यावेळेला अर्थात काही कळायचा संबंध नव्हता. फक्त जे आवडतं मजा करायची म्हणून जायचं यायचं. शाळा आमची बालमोहन विद्या मंदिर, अतिशय सुंदर शाळा, अतिशय जिव्हाळ्याचं सगळं वातावरण आणि अतिशय सुंदर. म्हणजे पण माझा कल जास्त खेळण्याकडे, म्हणजे अभ्यास होता पण असा अभ्यास म्हणून खूप करायचा नाही. जमेल तेवढा करून, पण जितका वेळ खेळता येईल तेवढं खेळायचं. म्हणजे असा पहिल्यापासून स्वभाव असा उन्हाळपणाचा म्हण किंवा जितकं काही असं काय गंमत मजा करून जगता येईल असा स्वभाव होता असं वाटतं.
तर शाळा झाली आणि कॉलेज झालं, ग्रॅज्युएशन झालं. तर त्यावेळेला हे MBAची कॉलेजेस सुरू झाली. हां. मला वाटतं अहमदाबादचं ऑलरेडी सुरू झालं होतं ओके. IIM, आणि मग हे आलं त्याच्यानंतर. जे तर मला काहीतरी वेगळं करायचं होतं. BSc झाल्यानंतर मी BSc केमिस्ट्री आणि बॉटनीमध्ये केलं. ओके. आणि तर हे आल्यानंतर एकदा वाटलं की जरा वेगळं काहीतरी करून बघायचं, म्हणून तिकडे ॲप्लिकेशन केलं आणि ॲडमिशन पण झाली. म्हणजे काही संबंध नाही, माझी केमिस्ट्री कुठे, बॉटनी कुठे, आणि ते मॅनेजमेंटचे MBA. सब्जेक्ट कुठे, आम्हाला त्यातल्या सब्जेक्टचं नाव पण माहिती नव्हतं. फायनान्समध्ये कशामध्ये नाही, मार्केटिंगमध्ये केलं. मार्केटिंगमध्ये हां. केलं. ओके. तर जिकडे जरा डोकं कमी लागतं ना तिकडे. तर ते पार पडलं 2 वर्ष. ती पण अतिशय मजेत वर्ष गेली, कारण आम्ही जवळजवळ 7-8 मुली होतो आणि सगळा, मला वाटतं आमचा वर्ग सगळा मिळून 27-28 अरे मुलांचा वा. होता. आणि ते त्यामुळे दुसरीच बॅच ना, दुसरी म्हणजे बॅच, किती आणि एवढ्या कमी मुली असल्यामुळे आम्हाला खूप अटेन्शन मिळायचं. खूप मजा केली. आणि त्या काळातलं कॉलेजचं वातावरण कसं होतं? म्हणजे तुम्ही साड्या वगैरे घालायच्या असं वगैरे? नाही, साड्या नव्हतो घालत. पण हां, काय पण साड्या सुद्धा घालत होतो, हां. असं काही नाही. पंजाबी जास्त हां, करून, म्हणजे हां. पॅन्ट शर्ट वगैरे तर तेव्हा नसेल. पॅन्ट शर्ट पण मुली घालत होत्या, पण मी अच्छा. कधी जीन्स आणि पॅन्ट टॉप्स घातले नाहीत. का मला माहिती नाही, पण नाही घातले. पण साडी सुद्धा घालत होतो आणि ड्रेसेस सुद्धा होते, असं काही नाही. आणि वातावरण खूप छान होतं, एकदम मोकळं मस्त एकदम, आणि सगळ्या आणि मुला तेव्हा मुलींचं मुंबई श्वास एकत्र. घेण्यासारखी असेल ना? हो, अगदी हां, सुंदर. हां. म्हणजे आम्ही शनिवारी रविवारी तळोजाला जाऊन बिर्याणी खाणं वगैरे असलं काही वाटेल ते केलेलं आहे त्यावेळेला. धमाल म्हणजे म्हणजे. चला Very निघा. nice. आणि ते करता करता हसत खेळत अभ्यासही झाला, पासही झालो, सगळं झालं. ओघाओघाने लग्न झालं. मग लव्ह मॅरेज? नाही, नाही, अरेंज अरेंज मॅरेज. मॅरेज. ओके. एवढी धडपड केल्यानंतर लव्ह मॅरेज होत नाही. आणि त्याच्यानंतर मग मी नोकरी करत होते मार्केटिंगमध्येच. एक मार्केटिंग रिसर्च एजन्सी होती. तिथे एक दोन एक वर्ष, 2-2.5 वर्ष मधल्या काळात लग्न झालं, आणि मग पहिलं मूल जेव्हा झालं त्यावेळेला मम्मी म्हटलं की आता हे नोकरी आणि हे सगळं होणार नाही, म्हणजे मुलाकडे दुर्लक्ष होईल, म्हणून पहिली मुलगी माझी. आणि वडिलांचा बिझनेस होता त्या काळी, तर मग मी वडिलांना जॉईन झाले त्यावेळेला. आणि तर मग त्यापासून, म्हणजे 1970 पासून मी एक स्मॉल स्केल इंडस्ट्री रन केली. अरे वा. विथ व्हॉट एव्हर नॉलेज आय हॅड. आणि बिकॉज इट ॲज स्मॉल स्केल, अ CEO काय म्हणजे होतात तुम्ही? स्मॉल स्केल मध्ये यू आर एव्हरीबडी. Everybody. यू आर प्यून ऑल्सो आणि यू आर CEO ऑल्सो. राईट. सो आणि कुठे अंधेरीला होती का? नाही, नंतर फॅक्टरी अंधेरीला गेली. आधी आमचं ऑफिस दादरलाच होतं, ओके. आणि वडील टेक्स्टाईलचे होते, त्यामुळे आमचं टेक्स्टाईल मिलसाठी त्यांचा संबंध होता. म्हणजे अच्छा. त्यांच्यासाठी आम्ही मशिनरी ट्रेडिंग करत होतो. अच्छा. वी वर द मिडल पीपल. म्हणजे टेक्स्टाईलशी माझा काही संबंध नाही, मशिनरीशी तर नाहीच नाही, पण ते सगळं करायला लागलं. आणि त्याच्यात काय होतं की अशा स्मॉल स्केलमध्ये तुम्हाला सगळे रोल करायला लागतात. बरोबर. म्हणजे तुम्ही कस्टमरशी बोलायला लागतं, सप्लायरशी बोलायला लागतं, स्टाफही बघायला लागतो, आणि खूप फायनान्सही छान बघायला learning पण लागतो. आहे ना, एक्सपिरियन्स. आणि असं सगळं ते ओव्हरऑल सगळं कंट्रोल आपल्या हातात असल्यामुळे, आणि ते बघायलाच लागतं. म्हणजे दर महिन्याचा पगार निघायला पाहिजे, हा मोठा त्याच्यामध्ये असतो. बरोबर. तर हे सगळं झालं, घडत गेलं. 2 मुलं झाली आणि सगळी फॅमिली सेट होती व्यवस्थित, घरून काही प्रॉब्लेम नाही. सासू सासरे होते, त्यांचं भरपूर प्रेम मिळालं मला. आणि एवढं सगळं असताना हां, पॉटरी ऍट द एज ऑफ 48, का राईट? नाही? का नाही? ते का नाही अर्थात हां. नाही, कधीही हां. करायला हवं, पण त्यामागची प्रेरणा काय होती? काय होतं की जे pottery काय कडे झालं गेलं? की ते बिझनेस वगैरे सगळा चालू असला तरी सुद्धा मला थोडीफार कुठेतरी आमच्या घरात आर्ट आहे असं मला वाटतं. कारण माझा भाऊ पेंटिंग करतो, माझी बहीण चांगली ओके, पेंटिंग करते, ओके. आई माझी क्विल्टिंग करायची. म्हणजे असं काही कोणी ठरवून काही केलेलं नाही, हे सगळं आपोआप घडलेलं आहे. आणि कोणीही त्याच्यात शिक्षण घेतलं नाही. कारण आम्ही जेव्हा होतो कॉलेजमध्ये तेव्हा आम्हाला 3च ऑप्शन होते, सायन्स घ्या, आर्ट्स घ्या किंवा कॉमर्स घ्या. आर्ट वगैरे तुम्ही बोलायचंच नाही. ते अजूनही म्हणजे म्हणजे डॉक्टर yes, किंवा इंजिनियर हे yes, व्हायलाच yes, पाहिजे, yes. अगदीच नाही तर मग निदान अकाउंटंट तरी. तेव्हा हा जो काळ होता तेव्हा, आता तर तुमच्याला एवढे कोर्सेस आहेत, एवढ्या प्रकारच्या गोष्टी तुम्हाला शिकता येतात, आम्हाला काही नव्हतं त्यावेळेला. आणि घरून शक्यच नव्हतं. त्या काळचे जे बरोबर, आई वडील तेव्हा. होते त्यांचा एम एकच होता की मुलांना शिकवायचं आणि त्यांना व्यवस्थित कामाला लावायचं. बरोबर. ते बरोबर घडलं सगळं. त्याच्यानंतर हे जी कुठे आर्टची ओढ आहे ती कुठेतरी आतमध्ये असेल, म्हणजे मला काही असं जाणवलं असं नाही, पण आम्हाला प्रदर्शनं बघायला आवडायची. कुठे काय असलं आर्ट शो असलं तर जाऊन बघायचं आणि छान वाटायचं. आणि एस्पेशली मला पॉटरीचे पॉट्स वगैरे बघितल्यावर जास्त आवडायचे बघायला की किती छान काम करतात आणि हाताने काम करतात म्हणून. पण त्याच्या पलीकडे काही नाही. म्हणजे असं तर ते व्हायला पाहिजे, मी करीन, मला करायला आवडेल इथपर्यंत थांबायचं सगळं. मग जेव्हा मुलगी माझी CVSला होती आणि मल्हार त्यांचा जो ॲन्युअल शो असतो
त्यावेळेला कोणीतरी बोर्ड लावलं होतं, ते पोट्रीचं डेमॉन्स्ट्रेशन करत होता हा मुलगा, आणि त्यांनी सांगितलं होतं की वी टीच ऑल्सो. ओके. अँड द नंबर आय रिमेंबर क्लिअरली वॉज 444 समथिंग समथिंग. तर 444 म्हणजे दादर टीटी, आणि मी माहीमला राहते. त्यामुळे ते जवळ होतं. हा एक मुख्य माझ्या ओके. लक्षात आलं की हे जवळ आहे. म्हणून मी त्यांना फोन केला, म्हटलं मला वेळ नाही आहे पण मी शिकायचं आहे मला. ते म्हणाले या, कधी या. सो मग कधीही म्हटल्यावर माझं कधीही असायचं, म्हणजे शनिवार किंवा रविवार, मधल्या काळी तर नाहीच नाही. बरोबर. आणि अशी मी काही काळ गेले त्यांच्याकडे, आठवड्यातनं एकदा, मे बी आय डोंट नो 8-10 क्लास घेतले असतील, किती माझ्या लक्षात नाही. त्यांच्याकडे एक व्हील होतं फक्त, बिकॉज ते आत्ताच, म्हणजे ही वॉज जस्ट आउट ऑफ कॉलेज. आणि मला ते खूप आवडलं आणि मी काहीही विचार नाही केला आणि एक व्हील ऑर्डर करून टाकलं. म्हणजे मला त्याच्यावर काम सुद्धा करता येत नव्हतं खरं सांगायचं तर. तरी पण मी घेतलं आणि मग मी रोज रात्री सगळं झाल्यानंतर ती प्रॅक्टिस करायची. म्हणजे मला खूप आवडायचं ते काम अरे करायला. वा, म्हणजे सगळं झोपाझोप झाली, हो. पांगापांग झाली सगळ्यांची, मग मुलं ते- झोपल्यानंतर. हो. कारण माझं पहिल्यापासून एक होतं की मी जर काम करणार असेल तर Family घरातल्याने वर. कोणी सांगितलं नाही पाहिजे की ही काम करते म्हणून इकडे दुर्लक्ष होते. बरोबर. मुलं, नवरा, सासू सासरे सगळ्यांना बघून बरोबर. जेवण म्हणजे ते बिवणं नीट, त्यांची आपण- पोटं बिटं नीट भरून मग आपण आपलं काम करायचं. म्हणजे ते प्रत्येक बाईचं लिहि असतं ना, सुपर वुमनचं आहे. त्याला इलाज नाही, म्हणजे नाहीतर तुम्हाला ते करायला करायला, ऑलरेडी yes. थोडीशी गिल्ट असते. Yes, एनी वर्किंग yes. मदर हॅज समवेअर देयर इज अ Little स्मॉल guilt, गिल्ट yeah, ऑफ नॉट yeah, हॅव्हिंग yeah, स्पेंट इनफ yeah. टाइम. पण त्याला इलाज नसतो, तर सगळं काही मिळत नाही. पण निदान जे करता येतं तेवढं तरी आपण करायला पाहिजे बरोबर. असं. तर तो एक माझा बॅकग्राऊंड थॉट नेहमी असायचा. त्यामुळे कोणी काही बोलायला कोणाला जागा नव्हती. आणि मी करतच गेले, म्हणजे करत गेले. त्यालाही काही नाही की मी आता हे करते म्हणजे माझा बिझनेस चालू आहे, मग ह्याचं मी पुढे काय करणार, कधी विचारच केला नाही मी. आवडेल नुसती ते करत करत गेले. राहिले. सकाळी उठून ते पॉट्स बघायचे, कोणाला तरी बोलवायचं, बघ किती छान आहेत, आणि छान नसायचे, भयानक असायचे, पण मला खूप आवडायचे. पण आता पुढे काय, कारण हा. मला तेव्हा 4 पण माणसं नव्हती मुंबईमध्ये प्रॅक्टिसिंग पॉटर्स. आणि कोणाकडे जायचं बरं, प्रोसेस मला माहिती नाही, मला काहीच माहिती नाहीये. मातीचं काम करतात आणि भाजतात एवढं माहिती, एवढं पण भाजणं म्हणजे काय आहे ते पण माहिती नाही. मग पण हे 3 वर्ष तू ऑलमोस्ट घरातल्या घरात करत होतीस. हो, 2-2.5 वर्ष तर नक्कीच. म्हणजे मग मी आधी एक वर्षभर जेव्हा मी केल्यानंतर मी अजित वैद्य म्हणून त्यावेळेला एक पॉटर होते, पण त्यांचा कर्जतला हा. अजित आमच्या ओळखीचा होता. तर मी मी परत त्याला घेते. म्हटलं, हा, हं, हा. त्याला म्हटलं की मला आता मी धारावीला जायला लागले. पण धारावीचे लोक ग्लेझिंग करत नाहीत, ते पहिले एकच फायरिंग करतात, कारण ओके. ते नॉर्मली टेराकोटामध्ये काम करतात. हम्म. तिथं भाजून आणल्यानंतर काय करायचं, मग आम्ही आपले फॅब्रिक पेंट्स घेऊन पेंट करायचं त्याच्यावरती. ओके. पण मला पुढे जायचं होतं, मला ग्लेझिंग करायचं होतं, मला सिरामिक करायचं होतं. मग फायरिंग साठी असंच. पर्टिक्युलरली कर्जत पर्यंत तू हो, जायचीस मग कधी? त्यांना विचारते, म्हणाले हरकत नाहीये. मग माझं सुरू झालं, मला अगदी म्हणजे फारच उत्तम अगदी मार्ग मिळाला. मग अरे वा. माझी मारुती व्हॅन होती. हा. मी नीलकमलचे 2 ट्रे विकत घेतले, त्याच्यात माझा कच्चा माल आठवडाभर केलेला जो हा. काय असेल तो. हा. त्यांच्याकडे जायचे सकाळी, मी सकाळी घरचं सगळं Sunday. करायची, आणि मग संडे किंवा सॅटर्डे हम्म. आणि तिकडे ड्राईव्ह करून जायचं, त्यांच्याकडे बसायची. आणि त्यांच्याकडे ग्लेझेस होते, म्हणजे जे आम्ही कलर्स वापरतो ते मला सांगायचे, हा कुठचा आहे, तो निळा आहे का, ब्राऊन आहे, ग्रीन आहे, वॉट एव्हर. आणि आय यूज टू कलर माय पॉट्स अँड कम बॅक. त्यांची माती घेऊन यायची त्या दिवशी संध्याकाळी. ओके. 8 दिवसात ती माती वापरायची, परत घेऊन जायचं. परत गेलं की मागचा माल जो भाजलेला आहे तो मला परत मिळायचा. असं ते आमचं चक्र सुरू किती झालं. वर्ष केलं असेल? जवळजवळ 2 वर्ष, 2-2.5 वर्ष असेल आता, नंतर तू पूर्ण आठवत नाही. स्वतःसाठी मग मला कळलं की हे काही खरं नाही आपलं, आपण फारच ह्याच्यात पुढे जातोय. हा. आणि मला काही सोडायचं नव्हतं, पण हेही करणं शक्य नव्हतं, कारण सारखं कोणाच्या तिकडे जाणं आणि करणं हे पण बरोबर नव्हतं. मग मी माझी फर्नेस करायची ठरवली. मग बाय देन मला संदीप, ज्यांनी मला शिकवलं, पहिल्यांदा धडे दिले, तो, आणखीन एक किशोरबाई म्हणून आहेत, ह्या दोघांची माझी ओळख झाली. आणि त्या दोघांनी मला भरपूर मदत केली. म्हणजे ज्या काही प्रश्न होते त्याची उत्तरं मिळाली. काही वेळेला प्रश्नांची उत्तरं मिळायची नाहीत पॉटर्सना, कोणाला कोणी भेटलं तर, पण काही वस्तू बघून आपण काही अनालिसिस करू शकतो का, काही असं, म्हणजे विचार सारखा त्याचाच. आणि ती फर्नेस जी केली मी, इलेक्ट्रिकची फर्नेस केली आणि स्वभावाप्रमाणे मोठी केली. म्हटलं लहान बियाण नाही करायची, आपण जास्त काम करायचं. आणि साईड बाय साईड सगळं बाकी सगळं चालूच होतं रामायण. पण माहीत नाही, म्हणजे आय वॉज व्हेरी ड्रिव्हन अँड व्हेरी अटॅच टू इट. आणि ह्याच्यामागे कुठचाही हेतू नव्हता की ह्याच्यातनं मला पैसे मिळणार आहेत, की मी उद्या धंदा बंद करणार आहे आणि मग हे होणार आहे आणि पुढे काही करणार आहे, कमर्शियल होईल, असं काही नव्हतं. मला फक्त खूप मजा यायची, खूप आवडायचं.
आणि मला मी काम केलेलं अतिशय आवडायचं. आणि ते ग्लेझिंग एक मॅजिक आहे ना, म्हणजे ते शिकणं एक मेन त्याची केमिस्ट्री शिकणं, त्याच्यासाठी तू खूप एफर्ट्स घेतलेत. म्हणजे तू परदेशातल्या लायब्ररीज, आपल्या भारतातल्या लायब्ररीज ह्या पण हे केलेल्या आहेत. काय झालं त्याच्या मागचं नक्की काय गमक असतं, कसं हाऊ यू कारण मॅनेज? मला ते काही माहिती नव्हतं, पण नंतर कळायला लागलं की हे काय आहे, की ह्याचे फॉर्म्युलेज असतात आणि ते केमिस्ट्री आहे. तर माझा केमिस्ट्री बॅकग्राऊंड मला कामाला आला त्या ठिकाणी, नाही असं नाही. आणि ह्या लोकांची पण मदत झाली की कसं काय असतं म्हणून थोडंसं. पण पुस्तकं नाहीत, आणि पुस्तकं ब्रिटिश काउन्सिलमध्ये 3-4 पुस्तकं होती, ती झाली कळून प्याली, त्याच्यातनं काय जे मिळालं ते. मग पुढे काही इंटरनेट नव्हतं, आणि ह्या लोकांना रोज प्रश्न विचारण्यासारखे नाही, कोण कुठे राहतं, कोण कुठे राहतं असं. पण मग मी सुरुवात केली करायला, की बेसिक त्यांच्याकडनं समजून घेतलं की कशा करायच्या ग्लेझेस, काय असतं. एक बेसिक ग्लेज असते, मग त्याच्यावरती तुम्ही रंग कसे आणू शकता, मग रंग कसे बदलू शकता, हे सगळं जेव्हा आपल्याला बेसिक कळतं, त्याच्यानंतर यू कॅन वर्क ऑन युअर फॉर्म्युलाज, ऑर यू कॅन कॉपी अ फॉर्म्युला अँड मेक इट. पण असं नाही की त्या फॉर्म्युलेमध्ये म्हटलं असेल की ही अशी ब्लू येते म्हणजे ते तशीच ब्लू तुझ्याकडे येईल, असं काही नसतं. हा त्याच्यामधला तो मोठा प्रश्न असतो, आणि तो दॅट इज व्हॉट इज मोर इंटरेस्टिंग. पण तेच एक्सपेरिमेंट करून, स्वतः एक्सप्लोअर करून शिकण्यात मजा आहे ना. त्याच्यात जी मजा आहे ना ती काय अफाट आहे. म्हणजे मी अजून सुद्धा माझ्या प्रत्येक फायरीमध्ये कमीत कमी 3-4 म्हणजे सॅम्पल्स वेगळे वेगळे करून काहीतरी वेगळं करून आय नो, आपण बघूयाच, पण ते असे भरपूर सारे सॅम्पल्स तू केलेले आहेत. भरपूर. तर असं हे माझं म्हणजे मानसिकताच अशी होती की डीपर जायचं, आणि मला त्याच्यात आवडायचं. खरं म्हणजे मला आवडायचं. मला आवडत नसतं तर मी कधीच बंद केलं असतं ते, कारण याच्यात श्रम भरपूर आहेत. म्हणजे तुम्हाला 10 पॉट एकदम जेव्हा सुंदर दिसतात, त्याच्या मागे आणखीन 10 पॉट असतात ते आम्ही फेकलेले असतात किंवा आम्ही रडलेलो असतो. ट्रू, व्हेरी ट्रू. तर हे सगळं सांभाळून आपण पुढे जातो. पहिलं जेव्हा मी फायरिंग केलं माझ्या इलेक्ट्रिक फर्नेसमध्ये, तर 2 फायरिंग असतात. एक बिस्किट फायरिंग असतं, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नसतो, ते नुसतीच माती भाजायची असते 900 डिग्रीपर्यंत, तिथे काही प्रॉब्लेम होत नाही, ते व्यवस्थित झालं. पण जेव्हा ग्लेझिंग जायचं असतं 1100-1200 डिग्री, जेव्हा रंग चढवून, तेव्हा ते व्यवस्थित त्या टेम्परेचरपर्यंत गेलं पाहिजे. जास्त जाऊन चालत नाही, कमी जाऊन चालत नाही. तर इलेक्ट्रिक फर्नेस मला कंट्रोल पॅनल दिलं होतं, आणि मी काय त्याच्यात कशाला मी डीप जाऊ. मला सांगितलं होतं ते 1100 झालं की 1190 झालं की ते थांबणार आहे. ठीक आहे, थांबणार आहे. ते काय थांबे ना. आमचे 10:30 वाजले, रात्रीचे 11 वाजले. मी खाली म्हटलं असं काय झालं हे, आणि थोड्या वेळाने त्याच्या दारातनं फ्लेम्स यायला लागले. मग मी बंद केलं, बटन ऑफ केलं. तेवढं मला प्रेझेन्स ऑफ माइंड होता त्यावेळेला. आणि मग मला कळलं की आता हे काही खरं नाही, आतमध्ये गेलं सगळं, कारण खूपच हाय टेम्परेचर झालं असणार तेव्हा. एनिवे 2 दिवसांनी जेव्हा फर्नेस उघडली तेव्हा सगळी कोलॅप्स झालेली होती, सगळी भांडी तुटली होती, फळ्या तुटल्या होत्या, सगळं काही, फक्त बाहेरचं बॉक्स व्यवस्थित. म्हणजे मला वाटतं हा मोठा सेटबॅक आहे, भयंकर सेटबॅक होता. म्हणजे त्या क्षणाला मी एकतर पूर्णपणे मागे आले असते, किंवा मी तिथे टिकले म्हणून पुढे गेले. ऍक्च्युली हा तो काहीतरी एक क्षण तो होता एक जो जिद्द आहे त्या क्षणाची, म्हणजे मला असं वाटलं नाही ते केल्यानंतर की नाही बाबा आता हे काय आपलं काम नाही. आता हे परत गेले, परत त्या कुठे काही मिळत नव्हतं. मीरा रोडला कुठेतरी झोपडीत त्या कुठे फळ्या मिळाल्या मला माहिती नाही, कोणीतरी घेऊन गेलो, काही आठवत नाहीये. पण आठवतं एवढंच की खाली उतरून झोपडीत कुठेतरी गेले होते, आणि त्याच्या आधी मीरा रोड पाहिलं पण नव्हतं मी कधी. तर असा सगळा हा प्रवास झालेला आहे, आणि कुतूहल फार आहे मला. म्हणजे मला रंगांचा फार शौक आहे. म्हणजे निसर्गातले रंग, फुलांचे रंग, आणि मग ते कसे आपल्याला आणता येतील, पानाचे रंग कसे आणता येतील, असं म्हणजे ते डोकं सारखं चाललेलंच असतं. म्हणून तुझं एकीकडे गार्डनिंग पण आहे, जो प्रचंड असा मस्त मोठा व्याप केलाय तू, आणि हा एक म्हणजे दोन्ही ठिकाणी मातीशी कनेक्टेड आहे. झाडांशिवाय मी राहू शकत नाही. अगदी लहानपणापासून अतिशय आवड. म्हणजे कुठेही गेलं तर झाड माझ्याकडे येणार, मी चोरणार, कापणार, काहीतरी विकत आणणार, मागून आणणार, वाटेल ते कणं पण आणणार. सेम सेम. तर हे माझं आहे. तर ते चालू राहिलं पुढे व्यवस्थितपणे, आणि मग ऑफकोर्स जर्नी टेक्स इट्स ओन टाइम. कारण ह्याच्यामध्ये इतकं शिकायला आणि इतकं करायला आहे की एक आयुष्य पुरं नाही. आणि मी तर अर्ध आयुष्य झाल्यानंतर सुरुवात केली. म्हणजे मला परत जन्म घ्यायचा आहे कुंभाराचाच. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. सो आता आज किती वर्ष झाली तरी तुला? झाली ना आता 30 वर्ष. 30 वर्ष झाली. 2000 पासून म्हणजे पूर्ण 2 वेगळी आयुष्य जगली असतो. एक म्हणजे एक बिझनेस वुमन म्हणून एक अगदी छान सक्सेसफुल करिअर, आणि त्याच्यानंतर एक पॉटर म्हणून एक पूर्ण कलेच्या क्षेत्रातलं असं झोकून देऊन काम केलं असतं. त्यामुळे हे करत असताना म्हणजे हा तर एक मोठा ऑब्स्टिकल होता, पहिलाच तू फेस केलं असतं. त्या व्यतिरिक्त जे पण ऑब्स्टिकल्स आले लर्निंग प्रोसेसमध्ये, तू परदेशात जाऊन शिकलीस वगैरे, त्याविषयी सांग, कसं केलं? कसं आहे की मला एक तर मी असा कोणी गुरु केला नाही. बरोबर. म्हणजे मला गुरु मिळाला नाही, आणि मिळाला असता तर मी करू शकले असते की नाही मला आता माहिती नाही, पण कोणी नव्हतं तसं. आणि त्याचा एक मला तोटा आणि फायदा असा झाला की तोटा असा झाला की मला खूप वेळ लागला मी जिथे पोचले तिकडे. कारण मला स्वतः सारखं ते करून करून, पण ते स्वतः केल्यामुळे मला ते पक्क झालं माझ्याकडे. कारण मी बऱ्याच वेळेला पडले, मग उठले, असं
चुकलं, मग परत बरं केलं, नाही हे नाही हे नाही हे नाही, असं करता करता मग ते योग्य ठिकाणी. त्यामुळे वेळ लागला, परंतु त्यामुळे जे केलं ते पक्कं झालं. आणि मला एक प्रकारचा फ्रीडम आहे असं मला वाटतं. म्हणजे जेव्हा तुम्ही कोणाकडनं शिकता ना, तेव्हा तुम्ही नॉर्मली त्यांच्यासारखंच काम काम करता. करता ते exactly. आपोआप होतं, तुम्ही जाणून कोरी बुजून पाटी करत असणं नाही. याचा एक खूप छान उपयोग होतो माझ्या मते. तर हे जे झालं त्याच्यामध्ये असं झालं की आणि मला माझा स्वभावच असा आहे की मला असं एकाच ठिकाणी थांबायला आवडत नाही. म्हणजे मी जर 10 वाजेस केले तर मी 11वा वाज नाही करणार. मी 11वा काहीतरी दुसरं करणार, मग आणखीन 10 दुसरं काहीतरी होईल. आय माईट कम बॅक टू वाजेस ऑर बोल्स ऑर व्हॉट एव्हर. दॅट इज अ डिफरंट थिंग, बट आय डोंट कंटिन्युअसली डू वन थिंग. म्हणजे मी म्हणून खूप व्हरायटी ऑफ गोष्टी तू ट्राय केलेल्या आहेत. म्हणजे इकडे माणसांचे चेहरे केलेले आहेत, त्यांना काय काय वेगवेगळ्या पोस्चर्स मध्ये बसवलेलं आहे, प्लेट्स केल्यात, खूप सुंदर काम केलेलं. म्हणजे हे करत असताना काय काय म्हणजे प्रेरणा काय होती, काय विचार असायचा की एखाद्या ज्यावेळी तू माती हातात घेतेस त्यावेळी असं ठरवलेलं असतं काय करायचं? मी बहुतेक ठरवून काम करते असं मला वाटत नाही. मी स्केचिंग पण नाही करत, कारण मला नाही करता येत स्केच. मला पेन्सिल घेऊन काही आकृती काढता येत नाही विशेष. काढली तर ती भयानक येते, मी करत नाही. आणि मला त्याची जरूर भासत नाही. तर मी असं थोडंसं काहीतरी डोक्यात असते की आज आपण स्कल्पचरल वर्क करूया. पण म्हणजे काय, म्हणजे बसलेला माणूस करायचा की झोपलेला करायचा असं काही ठरवत जात नाही. मग माती एकदा हातात घेतली, सुरुवात केली की मग ती करायला लागलं की मग त्यातनं काहीतरी एक होतं तयार आणि मग आय गो हेड. काय असते ती प्रोसेस? म्हणजे मला वाटतं की ते सेल्फ कम्युनिकेशन असतं, ते त्या मातीबरोबरचं बोलणं असतं, काय असतं एक्झॅक्टली? माती मला तरी वाटतं रिॲक्ट करते. रिॲक्ट मला वाटतं सगळंच आपल्याबरोबर रिॲक्ट करतं. जर आपण जाणीव ठेवली किंवा आपण आपले आपण किती सेन्सिटिव्ह आहोत डोळे, त्या आपले त्याच्यावरती आहे. सेन्सेस इफ दे आर ओपन हां. टू रिसीव्ह, टू रिसीव्ह. देन एव्हरीथिंग रिॲक्ट्स विथ यू. तर काय होतं म्हणजे प्रोसेस अशी आहे की माती घ्यायची, मातीचं काम करायचं, ते सुकायला पाहिजे, मग पहिलं फायरिंग, दुसरं फायरिंग, ही प्रोसेस आहे. पण जे करणं जे महत्त्वाची गोष्ट आहे त्याच्यातली, ते करताना असं आहे की तुम्ही एकतर मेकॅनिकली करू शकता. म्हणजे आज मला 15 बोल्स करायचे आहेत, केले 15 बोल, एकसारखे ठीक 15 आहे, करा. झाले व्यवस्थित, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. असं नाही की त्यात मजा येत नाही, ते घडून जातं. पण जेव्हा तुम्ही काही वेगळं काम करता ना, तेव्हा यू आर व्हेरी डिफरंटली कनेक्टेड विथ क्ले. आणि मला तर असं वाटतं की माझं आपोआप म्हणजे काहीतरी आमचं कम्युनिकेशन आहे असं मला आणि मग नेहमी जपानला वाटतं. जाऊन काय एक्झॅक्ट, आणि तिथे खूप छान पॉटरी वर्क केलं फारच जातं. सुंदर. कसा एक्सपिरियन्स जपानची होता तो? पॉटरी म्हणजे आमचा अगदी तो देव आणि तिथे प्रिसिजन म्हणायचं. जास्त हो. इम्पॉर्टंट आहे त्या आणि ते लोकांना. सगळे खूप. प्रिसिजन म्हणजे Yes, त्यांचं yes. परफेक्शनचा सेन्स जो आहे ना, Yes, तो yes. आपल्याला येणारच नाही असं मला वाटतं त्यांच्याकडे बघून. Actually. त्यांच्यासारखी देशभक्ती, त्यांच्यासारखं डिसिप्लिन सगळंच सगळंच अगदी. डिफिकल्ट आहे. तर एक असा इंटरनेटवरच आम्ही शोधलं, म्हणजे की म्हणजे किती दिवस राहायचं सोय होती सगळी, आणि त्यांचं स्टुडिओ फुल ओपन. यू कॅन आयदर लर्न अंडर हिम और यू कॅन जस्ट बी Okay. देअर अँड वर्क, डू युअर वर्क. ओके. सो आय डिडंट ऑप्ट फॉर लर्निंग. मी म्हटलं मी नुसतं तुमच्याकडे येऊन काम करते, कारण ते स्वतः पण आमच्याबरोबर काम करायचे. म्हणजे त्यांचं बघितल्यापासून आमच्या पण करण्यामध्ये काहीतरी फरक झालाच Improvisation असेल, झालं. ते होतच इन टर्म्स ऑफ. तर मी आणि माझे एक स्टुडंट आम्ही गेलो आणि मग 1 महिन्याचं आम्ही त्यांच्याकडे हे करून राहिलो. तर छान होतं. तिकडेच वरती राहायचं, जेवण करायचं, जेवायचं, खाली दिवस 24 तास स्टुडिओ उघडा, तुम्हाला अरे वा. पाहिजे तेवढं काम करायचं. मस्त मजा आली. पण तिथली मग फायरिंगच्या मेथड्स किंवा तिथे ऍक्च्युअल लाकडांनी वगैरे फायर नाही, फर्नेस पण केलेले ह्यांच्याकडे असतात. तसं नव्हतं. ते वूड फायरिंग Wood माझं अजून firing झालेलं नव्हतं. नाहीये. मी Okay. ऍक्च्युली आय एम लुकिंग फॉर समवेअर Okay. टू गो हां. फॉर वूड फायरिंग, कारण तो हां. एक फार जादुई छान प्रकार आहे एक्सपिरियन्स. तो. येस येस येस. पण तो त्यांच्याकडे त्यांची जेवढी त्याच्यामध्ये हातखंड आहे किंवा हां. त्यांचं जे वे ऑफ डुईंग इट, Expertise आहे. रिझल्ट जे त्यांचे हां, येतात ना, हां. तसे मी कुठे पाहिले नाही आहेत. ओके. त्यामुळे तिथे जाऊन करायची इच्छा आहे, पण आता माहिती नाही, बघूया. होईल नक्की तर होईल. असं त्यामुळे ह्याच्यामध्ये फायरिंग किती प्रकारचे आहेत, माते किती प्रकारचे आहेत, ग्लेझेस किती प्रकारचे आहेत, आकार तर तू विचारायलाच नको, मनात येतं ते ते माती तुम्ही करू करू शकते. शकता. मी असं लिहिलेलं आहे की फॉर अ पॉटर दी लिमिटेशन इज युअर ओन क्रिएटिव्हिटी. देर इज नो अदर लिमिटेशन. क्ले हॅज नो लिमिटेशन. तू Right. म्हणशील मी हे करते तर हे करता येईल, ते करते तर ते करता येईल. माती तुला पाहिजे तशी वळवता येते आणि ती Exactly. वळते. आणि ती वळते. हां. सो नाईस, व्हेरी नाईस. पण मग हे करत असताना तू असं स्वतः शास्त्रोक्त शिक्षण घेतलेलं नाहीये, पण तरी स्टुडंटना शिकवताना काय एक्झॅक्टली फॉलो केलं जातं किंवा कशा पद्धतीत शिकवत असतो? मी फार झोकून देते स्टुडंट्सच्या बरोबर. म्हणजे मला असं वाटतं की त्यांना सगळं कळलं पाहिजे. नुसतंच मी काम कसं करायचं, म्हणजे हा गोळा घे आणि एक बोल कर, झालं, शिकवलं असं नाही. मग ते माती म्हणजे काय, त्याच्यात काय प्रोसेस आहे, त्याच्यात काय होऊ शकतं, किती प्रकार आहेत. तर मी थोडंसं त्यांना सगळ्यांना बॅकग्राऊंड सांगते, थोडीशी थिअरी टाईप सांगते. अगदी खूप डिटेलमध्ये सांगते असं नाही, पण ज्यांना मग इंटरेस्ट आहे त्यांच्याशी जास्त बोलते. ते मी त्यांना सगळ्यांना सांगते पुस्तकं वाचा. माझ्याकडे भरपूर पुस्तकं आहेत आणि मी सारखी वाचतच असते, कारण किती वेळा वाचलं तरी त्यात काहीतरी मला नवीन मिळतं प्रत्येक वेळेला.
परंतु तसं फार कमी लोक असे आहेत की ते इतक्या डीपमध्ये जात आहेत असं मला वाटतं. बहुतेक लोकांना खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला तिथे पोचता येते, म्हणजे तुमच्या वस्तू बनवता तुम्हाला येत आहेत. आता झालं की आम्ही जेव्हा सुरुवात केली करायला तेव्हा माती पण विकत मिळायची नाही, म्हणजे कोणी नव्हतं असं म्हणजे दुसऱ्या पॉटरची माती तुम्ही घ्यायची. आता कसं आहे, आता तिकडे 4 कंपन्या आलेत, त्यांना जगातली कुठची माती पाहिजे ते आणतायत, ते विकतायत. त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स मिळू शकतात किंवा टेक्स्चर्स मिळू शकतात. ग्लेझेस त्या बाईंग म्हणजे स्वतः करून विकतात किंवा इम्पोर्टेड आणून विकतात. मशिनरी सगळी आपल्याकडे इम्पोर्ट व्हायला लागली, करायला लागलेत. हे नव्हतं, म्हणजे आमची फर्नेस केली तेव्हा म्हणजे भयंकरच प्रकार होता. तर कोणाला माहिती पण नाही काय कसं नीट करायचं ते, आणि मग त्याच्यासारखे ट्रायल एरर करून ते चालणार वगैरे असं. तसं आता नाही होत आहे. त्यामुळे आता काय झालं की तुम्हाला एकदा ते स्किल केलं तुम्ही आत्मसात की तुम्हाला पॉटर होता येतं. स्किल आणि पैसा आणि जागा या 3 गोष्टी तुमच्याकडे असल्या तर मग तुम्हाला ग्लेजचं केमिस्ट्री शिकायची जरूर नाही आहे, आणखीन काही डीपर जायची जरूर नाही आहे. यू कॅन डू इट. यूट्यूब आहे, त्याच्यावरती इतकं शिकता येईल मुलांना, आणि शिकतायत मुलं आणि छान काम करतायत. सो नथिंग रॉंग विथ इट. परंतु डीपर जाण्याची जी आहे ती प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल चॉईस आहे. म्हणजे नाही गेलं तर चालतंय, तर तुम्हाला ते चालत असलं आणि तुम्ही ग्लेझिंगसाठी एक्सपेरिमेंट करता वगैरे, पण सगळेच जण करतात असं नाही हल्ली, कारण रेडीमेड कलर्स वगैरे पण मिळतात, राईट? ग्लेझिंगमध्ये असं आहे की आता रेडीमेड ग्लेझेसचा एक फायदा असा असतो की मोस्टली ते जसं सांगतात तसं येतं. आपल्या ग्लेझेसचं येतच असं नाही, आणि त्याला वेगवेगळ्या, कारण काय की इलेक्ट्रिक फर्नेसमध्ये केलं तर नॉर्मली रिझल्ट्स आर म्हणजे पक्के येतात, तसं पाहिजे तसे येतात. परंतु गॅस फर्नेसचा प्रकार असा आहे की त्याच्यामध्ये गॅसने जी उष्णता जाते आणि ती जी फिरते फर्नेसमध्ये, त्याने वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं टेम्परेचर येतं. किती इव्हनली किती स्प्रेड होतं. आता मला जर 1240 घ्यायचं असेल तर एखादा कोपरा 1260 पण जातो, एखादा 1220 असेल, एखादा 1190 पण असेल, आणि त्याप्रमाणे त्या कलरमध्ये फरक होतो. त्यामुळे त्याच्यात मजा पण येते आणि त्रास पण होतो. आणि ते असं ट्रायल अँड एरर आणि परमिटेशन कॉम्बिनेशन करून वेगवेगळ्या करत असतात, आणि मजा येते तेव्हा अफाट मजा येते. पण ती मजा रिपीट नाही करता येत, कारण तोच स्पॉट, तोच रंग, तोच कोपरा, तीच हिट हे काय आपण देऊ शकत नाही. तेव्हा हे जे अनकंट्रोल्ड फॅक्टर्स आहेत, दॅट इज द फन ऑफ पॉटरी. राईट. कंट्रोल्ड आहे त्याच्यामध्ये काय मजा आहे? त्याच्यात मजा नाही. मला तोच ब्लू सारखा आला तर मलाच कंटाळा येईल ना. राईट. पण त्याच्यात फरक झाला, काहीतरी चुकलं, काहीतरी दुसरं आलं, तर मग वाटतं अरे काय छान आलंय म्हणून. आणि कधी कधी असे क्रॅक पडल्याचे वगैरे जे इफेक्ट्स असतात ते पण किती सुंदर वाटतात. आपण बघूयाच, तुझा स्टुडिओ बघायचाच आहे. पण हा स्टुडिओ करत असताना आज तुझ्याकडे 2 फर्नेस आहेत. आता 2 आहेत. 2 फर्नेस आहेत, व्हील्स आहेत, स्टुडंट्स आहेत, आणि इतकी सगळी प्रदर्शनं झालेली आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. यू आर गेटिंग व्हेरी गुड रिस्पॉन्स. आता तुझं इतकं छान प्रदर्शन झालेलं आहे आणि तिथे खूपच छान तुला रिस्पॉन्स मिळालाय. हाऊ यू फील आफ्टर इट फील्स 30 years? छान वाटतं, मस्त वाटतं. छान वाटतं. आणि काय होतं, कसंही झालं तरी आपलं काम जर दुसऱ्यांना आवडलं, पहिलं म्हणजे ते मी सगळ्यांना की दुसऱ्यांना आवडणं हे इम्पॉर्टंट नाही आहे. कारण मी जर तुला विचारलं हे कसं दिसतंय तर तू काही म्हणणार आहेस का की नाही हे छान नाही दिसत, तर नॉर्मल रिस्पॉन्स विल बी नाईस, आय लाईक इट. पण तुम्हाला स्वतःला कळलं पाहिजे की ते लाईक आहे की नाही आहे, किती चांगले. तर आपल्याला आपलं काम जेव्हा आवडतं ना तेव्हा ते खरं चांगलं असतं. पण जनरली रिस्पॉन्स जेव्हा चांगला असतो पॉझिटिव्ह, ते केव्हाही त्याने उमेद वाढते माणसाला, आणखीन काम करा असं वाटते. कुठच्याही फील्डमध्ये आहे ना. ॲप्रिसिएशन, आज तुम्ही लाईक्स का बघता, आणि सेल्फ सॅटिस्फॅक्शन इज द मोठी गोष्ट आहे की तेव्हा ते तो एक माणसाचा स्वभाव आहे, आणि ती माणसाची इन अ वे थोडीशी नीड पण आहे टू गेट दी अप्रिशिएशन फ्रॉम अदर्स अराउंड यू. किती स्टुडंट्स आहेत आता, म्हणजे तुम्ही जरी स्वतः त्या सगळ्या पॅटर्न मधनं शिकला नसलात तरी त्या व्यवस्थित पद्धतीत, म्हणजे मला वाटतं इथे एक शिक्षणाचा पण एक फायदा आहे की एक स्ट्रक्चर्ड वे मध्ये एखादं काम कसं करायचं याचा तुम्हाला नक्कीच फायदा होतो. शिक्षणाचा फायदा शिक्षकाला पण होतो, नुसतंच मुलांना होत नाही. बरोबर. कारण शिकवताना आम्ही शिकतो, आपण त्यांना शिकवताना त्यांना प्रॉब्लेम येतात किंवा त्यावेळेला काहीतरी एक वेगळं घडतं, त्यावेळेला आपण शिकायचं. म्हणजे हा जो ओपननेस जर आपण ठेवला तर शिकवताना शिक्षकाला शिकायला खूप चान्स आहे. आणि मी असं स्टुडंट्स 500-700 झाले असतील आतापर्यंत, खूप वर्ष शिकवते. काही लोकांनी आता पुढे सुरू केले, छान काम करतायत, एक्झिबिशनमध्ये पार्ट घेत आहेत, बरेच जण आहेत असे. काही लोकांना नाही जमलेलं आहे, कारण हे सगळ्यांना जमण्याची गोष्ट नाहीये. जागा, आणि मुंबई शहराचा मोठा प्रॉब्लेम आहे जागा. तरी पण आता करतायत बरीच जण, पण बरीच जण शिकून गेली आहेत, ती कदाचित पुढे माझ्यासारखं वय झाल्यानंतर करतील, कारण विसरणार नाहीत. जसं तुम्ही स्विमिंग विसरत नाही, सायकलिंग विसरत नाही, तसं तुम्ही पॉटरी विसरणार नाही. तुम्ही पुन्हा मातीला हात लावला, इट विल स्टार्ट. राईट. यू हॅव टू जस्ट डिसाइड टू बी देअर. मग इथे फुल टाइम कधी शिफ्ट झालीस तू? 2000.
2000 मध्ये. म्हणजे त्यानंतर तू डिसाईड केलं की आता बिझनेस बंद आणि कम्प्लीट बंद केलं complete आम्ही. बंद. आणि मग पूर्णपणे ह्याच्यात Okay. मग ते मग हळूहळू तेथपासून आतापर्यंत कंटिन्युअस. हो 25 वर्ष झाली असं वाटत नाही मला मागे. 25चा आणि आकडा त्याच्या बघितला की आधीची असं 5 खूप वर्ष, सो वाटते. एक हो टोटल 30 इयर्स. म्हणजे खूपच वाटते, लांबचा प्रवास वाटतोय. Exactly. पण फार सुंदर गेला. सुंदर गेल्यामुळे तो असं लांब आहे असं वाटत वाटत नाही नाही. ना, एक्झॅक्टली. थोडक्यात आणि वाटतं. खूप लर्निंग आहे हो त्याच्यामध्ये. खूप. आणि शिकायला अजून मिळालं. खूप करायचंय मला, अजून कितीतरी शिकायचंय मला. आता तू वेळ म्हटलंस ना, मिळणार की नवीन नाही जन्म माहिती. जो असेल तो पण पॉटरचा हवाय म्हणजे झालंच. खूप आहे शिकायला. पण मला आणखी एक विचार असं वाटतं की म्हणजे आधीचा जो आपल्या पिढीचा, जसं तुमच्या पिढीचा, की शिक्षण म्हटलं तर फक्त काही लिमिटेड फील्ड्समध्ये शिकायचं. राईट. आर्ट वॉज नॉट दॅट पॉप्युलर ॲट दॅट टाइम अँड नाऊ ऑल्सो. नॉट इम्पॉर्टंट, नॉट कन्सिडर्ड. एक्झॅक्टली. तुला वैयक्तिक काय वाटतं, MBA की पॉटर, काय म्हणून तुला तुझी ओळख जास्त चांगली वाटते? एक बिझनेस वुमन म्हणून तू अगदी एक छान बिझनेस केलेला आहेस, तर ते की हे? मला वाटतं दोन्ही करता आलं पाहिजे माणसाला. कारण काय, जे प्रॅक्टिकल साइड ऑफ लाईफ तुम्हाला ओव्हरलुक नाही करता येत, बरोबर. कसंही झालं तरी. आणि इथे तुम्हाला जर obviously तुम्हाला नीट जम बसायला वेळ आणि लागतो. तुम्हाला बरं पैशाशिवाय काही होत नाही. किती करायचा हा प्रश्न तो वेगळा भाग आहे, परंतु काहीतरी तर पाहिजे. आता काहीतरी पाहिजे म्हटल्यानंतर तुम्ही बरं आर्टिस्ट झाल्यानंतर पैशाची गॅरंटी कधीच कोणालाच नसते, हे लक्षात ठेवूनच त्याच्यात पडायचं असतं. एक म्हणजे काही वर्ष तरी पैशासाठी किमान, आर्टिस्ट, काही फक्त वर्ष आर्टिस्ट तरी. होऊन जगणारी लोक नाहीयेत असं नाहीये. म्हणजे त्यांना तर अगदी मी सलाम करते, कारण फार कठीण गोष्ट आहे ती. तुमचं नाव झालं, तुमचं विकलं गेलं, नाही विकलं गेलं तर काय करत असतील. जसं महिन्याला पगार येणं महत्वाचं आहे, तसं त्यांना काय महिन्याला येईल असं नाही, वर्षाला येईल, नाही येईल, कधी येईल माहिती नाही. अशा पद्धतीने जे जगतात त्यांचं आयुष्य कसं जातं मला माहिती नाही. पण म्हणूनच प्रॅक्टिकॅलिटी म्हटलं तर शिक्षण तर जरूर घ्यावं. कारण विदाऊट शिक्षण मला असं वाटतं की तुमचा विचार करण्याची जी एक पद्धत असते किंवा एक सिस्टीम आहे किंवा कळू शकते, आपल्याला समजू शकते, आपण त्याच्यात खोलात जाऊ शकतो, ह्याला आपल्याला शिक्षणाशिवाय मला नाही वाटत. नुसतंच आणि आपलं मला बसलं वाटतं तर. की पॉटरीचं पण मार्केटिंग करायला काय तुला त्याचा फायदाच झाला असेल, नाही हो, का? सगळ्याचा फायदा. आता याच्यामध्ये म्हणजे तू रात्री रात्री जागून हे काम करायचीस इतके वर्ष, मुलं, फॅमिली, कसा सपोर्ट होता? नाही, खूप छान सपोर्ट छान होता, खूप छान सपोर्ट. आणि त्यांना पण आवडलं ऑब्व्हियसली, घर हे जे सगळं भरलेलं आहे इतक्या छान कलात्मक वस्तू आहे, सो इट्स ऑब्व्हियसली एक छान सपोर्ट सगळ्यांचा छान सगळ्यांचाच होता, होता. त्याशिवाय होत पण नाही. पण सपोर्ट कसा मिळवायचा हे पण आपल्यावर असतं ना. एक्झॅक्टली. आणि तो कसा टिकवून ठेवायचा, हम्म. दॅट्स द आर्ट. आणि That त्यात is a बायका स्मार्ट असतात. डिप्लोमसी पाहिजे ना थोडीशी तरी. मग एक्झॅक्टली. असं सो थोडं. आता आपण तुझा छानसा स्टुडिओ इतका सुंदर तू मेंटेन केलेला आहेस, आणि मग तुझी जी कामाची जागा आहे, जरूर. व्हील आहे, जरूर. फायरिंग आहे, आणि त्याच्यावरती काम करताना तू कशी मनस्वी होऊन त्या मातीबरोबर गप्पा करतेस ते हो, बघूया. चल, अगदी बघूयात आपण. जरूर. चल. हे ना सगळे ग्लेसिकचे वेगवेगळे सॅम्पल्स आहेत. म्हणजे Okay. आता ह्या तुला एक शेड अशी दिसेल किंवा ही एक शेड आहे, पण ह्याच्यामध्ये स्लाइड फरक आहे, थोडासा Right, थोडासा right. फरक मग हे आहे. वेगवेगळे हां. तुम्ही तर कुठले ह्याच्यात केमिकल्स फॉर्म्युला वापरले प्रत्येक त्याप्रमाणे? फॉर्म्युलामध्ये थोडासा फरक केला, म्हणजे पर्सेंटेजचा फरक असेल किंवा हम्म. काही वेगळ्या प्रकारचं ऍड Very केलेलं nice. म्हणजे असेल. एकाच कलरच्या कितीतरी शेड्स कितीतरी शेड्स होतात. आणि मग तुम्हाला जी आवडेल, सपोज ही आवडली मला, तर मग ही मी जास्त प्रमाणात करून पुन्हा एकदा Okay. टेस्ट मग करणार. ह्याच्या आणि पाठी तू ह्याच्या पाठीमागे प्रत्येकाच्या? कोड आहे माझं, ती Okay. तारीख आहे, आणि ही माझ्या डायरीत लिहिलेली आहे. अरे तर मी वा. जेवढं करते ते सगळं डायरीत लिहून ठेवते. म्हणजे Very मला nice. कधी ह्या तारखेला ती डायरी उघडली हां. की हे मी काय केले हे मला कळतं. Very तर मला जर nice. हा रंग पुन्हा करायचा असेल 2 वर्षांनी, हम्म. तर मी इथे जाऊ शकते. व्हेरी नाईस. मग तू एक त्याप्रमाणे पुस्तक का असं. लिहत नाहीस? तुला स्वतःला इतके प्रॉब्लेम झालेले आहेत हे शिकताना, बघ, असे त्यामुळे हे आय वुड एकाच सजेस्ट ह्याचे यू. खूप वेगवेगळे रंग येऊ शकतात, फरक होतो. पण नक्की ह्या इंटरव्ह्यू मध्ये तुम्हाला प्रॉमिस करणार आहेस की त्याच्यावर पुस्तक लिहिणार आहेस? करते हां, नक्की. लिहिणार आहे डोक्यात भरपूर आहे, हां. लिहायला पाहिजे, करते. किती छान आहेत ना. मग हे सगळे केमिकल्स आहेत का? याविषयी सांगे, हे कुठले, सगळं. आता कसे ह्याच्यात असतात? बरेच 10-15 गोष्टी असतील, आणि ह्या काही रेडी, म्हणजे ह्या सगळ्या बनवलेल्या ग्लेझेस आहेत. 144 ही ब्लू ग्लेज आहे, ही एक आहे, ही वॉटर ब्लू म्हणून अजून एक वेगळा ब्लू आहे, ही ब्लॅक आहे,
ब्लॅक मध्ये तुम्ही कुठल्या प्रपोर्शन मध्ये हे वापरता हो, त्यानुसार हे कलर्स केमिकल फॉर्म्युला असतो. केमिकल फॉर्म्युलाप्रमाणे आणि हे ऍड सगळं करायचं. तू ट्रायल अँड एररने केलेलं हो, आहे इतक्या हो. वर्षामध्ये. म्हणजे फॉर्म्युले माझे ओरिजिनल आहेत असं नाही, पण कोणाचे तरी घेऊन त्याच्यावर एक्सपेरिमेंट करून मग माझ्या मटेरियलमध्ये, माझ्या फायरिंगमध्ये हे सगळे किती आहेत? आणि हे लक्षात नाही, मोजले नाहीत, पण हे लक्षात राहतं. बाकी नाही गोष्टी विसरते, पण हे लक्षात राहतं. व्हेरी नाईस. खूपच छान. आणि हे असं किती एक्सपेरिमेंट केलं माझ्या मते? हे भरपूर, हे सगळे आहेत आणि बरंच आहेत. म्हणजे 3-4 पोती निघतील सगळं केलं तर. बरंच आहेत अजून. 25 वर्षाचे एक्सपेरिमेंट्स आहेत. आणि हे सगळे तुम्ही लिहून ठेवलेत आणि हे सगळे लिहून ठेवलेत. फॉर एक्झाम्पल इथे आय वॉज ट्राईंग डिफरंट व्हाईट्स. तर ह्याच्यामध्ये पण फरक आहे बघ. येस. See, some are matte, some are yellowish, some are not, some are nice, satiny. So then you decide which one you want. You want this as your final thing, then you try this. मग अगेन ट्रायल 1-2 वेळा करायच्या, कारण आता आला म्हणजे गॅरंटी नाही, पण आला 2-3 वेळा की मग वी कॅन मेक इन मोर क्वांटिटीज आणि यूज इट. व्हेरी नाईस. सो दॅट इज द होल प्रोसेस. व्हेरी नाईस. मावशी मस्त गॅलरी आहे तुझी. आम्हाला एक छानशी टूर करून द्या. अनेक प्रकारचं काम आहे म्हटलं ना, जसं मातीला तुम्ही सांगाल ते माती करू शकता, हे महत्वाचं आहे. तर आता हे हँडवर्क आहे, हे पण स्कल्पचरल हँडवर्क आहे. हे खरं वॉलपीस आहे, असा लावायचं आहे. किती गुड आहे ना. आणि मस्त आहे. आता हे बॉक्सेस आहेत, तर ह्याच्यात सुद्धा काहीतरी वेगळं म्हणून मी त्याच्या झाकणाला पक्ष्यांचा शेप दिला. आणि स्काय इज द लिमिट. तुम्ही त्याच्यामध्ये साधा डबा आहे, जेवढं त्यामध्ये फुलं आहेत, होल्स आहेत. आणि प्रत्येकाचं हे फायरिंग जे आहे हे वेगवेगळं आहे. टेक्स्चर हा इफेक्ट एवढा सुंदर, म्हणजे फार अफाट सुंदर, सुंदर, अतिशय सुंदर आली होती ग्लेस. पण ही प्रत्येक वेळेला वेगळी येते, पण फारच सुंदर आली. ब्युटिफुल. आय लव्ह दिस. सो क्यूट. हे फायरिंग मध्ये क्रॅक झाले. ओके. पण मी शक्यतो टाकत नाही आणि मी त्याला काही लावून चिकटवत नाही. लोकांना सांगते क्रॅक झाले. पण हे कलर्स जे आहेत ते आपण आता जे बघितलं त्याप्रमाणे केमिकल आता वेगवेगळं. आता हे ब्रश केलेलं आहे, कारण इथे काही मला दुसरं करता की कधी आम्ही बुडवतो, कधी ब्रश करतो, कधी स्प्रे करतो. डिपेंड्स ऑन द आर्टिकल. आणि ते करताना आपल्याला गॅरंटी नसते ना की हा असाच फुलून येईल. मनात आपल्या हे असतं. हे 24 कॅरेटचं गोल्ड आहे. हे लिक्विड सोल्युशन असतं आमच्याकडे आणि हे 3rd फायरिंग होतं. आणि हे सगळं गोल्ड ब्रश केलेलं आहे. पण मग हे किती टेम्परेचरवर केलं जातं जर गोल्ड आहे तर? हे आमचं पहिलं 1240 झालेलं आहे हा पॉट. त्याच्यानंतर हे 3rd फायरिंगच्या आधी गोल्ड लावून 750-800 आणि मग ते येतं. त्याला 3 वेळा फायरिंग करायचं. सो ब्युटिफुल. सो प्रिटी. किती छान आहे. आता हे पण तसंच आहे ना. आणि ह्याला इथे क्रॅक आहे, पण आता फायरिंग मध्ये आले. आता ही थोडीशी क्रॅक आहे, पण ह्याच्या ड्राय साठी वापरायला हरकत नाही. हे फायरिंग मध्ये एक्झॅक्टली. असं मस्त असं ड्रायफ्रुट्स वगैरे करून ठेवायला खूपच क्यूट आहे. हे फुलपाखरं आहे. किती व्हरायटी आहे केलेली. हा. आता हे व्हीलचं काम आहे, हे पण व्हीलचं काम आहे. ह्याच्यात वेगवेगळे तुकडे करून जोडायला लागतात. हे करतात एक पटकन होतो. हे हाताचं काम आहे. याचं पुष्कळचं मिक्स आहे माझं. आणि मी असे डबे सेट करायची पहिल्यांदा हॉलमध्ये करून. हो. खाली वाकून बघतायत, कोणतरी तिकडे बसले खाली आणि तो बोलून काहीतरी डोक्यात आलं होतं मला. हे अंडर ग्लेस, म्हणजे ह्याच्यामध्ये जसं मला ऑरेंज पाहिजे तर ऑरेंज येणार आहे. इथे मला रंगाचा विचार नाही करायचा. म्हणजे कसं होईल असं वाटायचं जरूर नाही. मला जे पाहिजे ते होणार आहे. जो मी रंग लावते तोच येणार आहे, ही खात्री आहे.
म्हणून मी एक हा प्रयोग करून बघितला. हे मला फारसं करणं तेवढं आवडत नाही, कारण ह्याच्यामध्ये काही सरप्राईज नाही. सरप्राईज नाही, राईट. तर पण तरी सुद्धा एक मला रंगवायची हौस होती आणि म्हणून केलं. हे सगळे जे आहेत हे जे सुंदर हे केलेलं आहे सगळं गॅस फायरिंग, हाय टेम्परेचर आणि हे पानवट, हे माझं लेटेस्ट आणखीन एक प्रयोग. व्हेरी प्रिटी, व्हेरी खूप गोड आहे. म्हणजे तुझं एक छान मधल्या ग्रीनचा जो इफेक्ट आहे ना, अप्रतिम दिसतंय ते. आणि हे जे आहे हे तू जस्ट असं मनात काहीतरी असतं किंवा एखादं हे प्रतिकृती करायची. म्हणजे काय आता माणसं करायची म्हटलं, बात करायची म्हणून मग मी विचार करते की कशी माणसं बसत असतात, बागेत काय बसलेल्या विचार बाया असते. आहेत. कोणी ते शॉपिंग करून ते मुलांबरोबर बसलेले हो. आहेत. तो वाटतंय, मुलं बघतायत नाही म्हणजे. हा जो आहे म्हणजे काय कॉन्सेप्ट आहे या सगळ्या बेंच बनवण्यामागचं आकर्षण का आहे आणि माणसं प्रत्येकाचं कशी मूड एकत्र वेगळं येतात आहे. आणि माणसं वेगळी कशी म्हणजे एकत्र आल्यानंतर काय करू रेल्वेचं? शकतात आणि पुढच्या हा हे रेल्वेचं. ते परफेक्ट नाही आहे ना, तीच त्याची ब्युटी आहे ऍक्च्युली स्पीकिंग. गॅलरीत आलं की हरवून जायला होतं अक्षरशः. म्हणजे मातीची इतकी व्हरायटी, इतक्या रंगाची व्हरायटीज, इतकं सुंदर वाटतं ना की खरंच म्हणजे बियॉन्ड वर्ड्स. म्हणजे मला खरंच व्यक्त नाही होता, इतकं छान आहे. आणि तू इतकी छान मला तुझी गॅलरी दाखवली आणि सगळ्या प्रोसेसमध्ये घेऊन गेलीस, मला खूप आवडलं. मला नक्की खात्री आहे की आपल्या प्रेक्षकांना सुद्धा आवडेल. खूप थँक्यू की तुम्हाला म्हणजे इतक्या बिझी शेड्यूलमध्ये भेटलीस आणि सगळं इतकं छान मला स्वस्त दाखवलं आणि मला स्वस्त गप्पा केल्या. एवढं ॲप्रिशिएट केलं तुम्ही, मला पुष्कळ मिळालं त्याच्यातून. असं थँक्यू सो मच, थँक्यू सो मच. माती ती आणि मी. तशी मी लहानपणापासून तुझ्याशी खेळले, पण गेल्या 3 दशकात आपलं जे नातं जडलं त्याला एक चमत्कारच म्हणायला हवा नाही. तू बरोबर असलीस की सर्व जग विसरून जाते मी. तू बरोबर असलीस की सर्व जग विसरून जाते मी. माझ्या हातून काय व कसं घडतं हे कळत देखील नाही मला. शेवटच्या इनिंगमध्ये तुझी सोबत हेच माझं मौल्यवान धन. किती दिवस व काय खेळायचं तेही तूच ठरव. किती दिवस व काय खेळायचं तेही तूच ठरव. एक ना एक दिवस भेट होईल, तेव्हा खूप गप्पा मारू आपण. तोपर्यंत लेट्स कीप प्लेइंग.